नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मजुरांना डावलून जेसीबीच्या सहाय्याने केलं जात आहे काम. तालुक्यातील रामनगर वडेल येथील समस्या. अफवा पसरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, हिलाल माळी. रस्त्यात अडथळा ठरणाऱ्या मिनी गाडीमुळे महिलेचा जागीच मृत्यू, धुळ्यातील घटना. नराधमांना फाशी द्या यासाठी धुळ्यात काँग्रेस पक्षातर्फे निदर्शने. अक्षय तृतीया सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात मातीच्या घागरी विक्रीस. लांबकाणी येथील रोपवाटिकेत 1,45,000 रोप तयार. शेतकऱ्यांचा मोबदला द्या यासाठी जिल्हा प्रशासनाला साकडे. आणि आदिवासी मुलावरील खोट्या गुन्हा मागे घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. तिसगाव शिंदखेडा वन विभागातील लांबकाणी परिमंडळात वडेल रामनगर या गावालगत जेसीबीची मदत घेऊन काम मार्गी लावले जात आहे. परिणामी गरीब मजूर हे मजुरीपासून वंचित असल्याची धक्कादायक बाब आज समोर येत आहे. धुळे तालुक्यातील रामनगर वडेल या भागात वन विभागाकडून जेसीबीच्या सहाय्याने खड्डे खोदण्याचे काम मार्गी लावले जात आहे. वस्तुतः हे काम मजुरांमार्फत होणे गरजेचे आहे, मात्र काम नसल्याचे सांगून त्यांची बोळवण केल्याचा प्रकार समोर येत आहे. या भागातील गरीब मजूर काम मागण्यासाठी गेले असताना उलट पक्षी त्यांना उडवा उडवीची उत्तरे दिली गेली असल्याची बाब व्यक्त केली जात आहे. अशा कामामुळे प्रशासकीय कामांवर नाराजी व्यक्त होत आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज आहे, कारण या कामाला मजूर लावले तर त्यांना 2 पैसे मिळून ते आपल्या व आपल्या कुटुंबाचं पोट भरू शकतील. म्हणून गरिबांच्या पोटावर पाय मारू नका व त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ देऊ नका. त्यांच्या हाताला काम द्या आणि त्यांना 2 पैसे मिळवण्याची संधी द्या. धुळे शहरातील आदिवासी लिंगायत समाजाची स्मशानभूमी उद्ध्वस्त केली जात असून धार्मिक भावना दुखावणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्या जात आहेत. या प्रकरणी संबंधितांवर सायबर क्राईमनुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हिलाल माळी, माजी आमदार शरद पाटील यांनी सोमवारी सायंकाळी झालेल्या पत्र परिषदेत केली. पांझरा नदी किनारी असलेल्या रस्त्याच्या कामास अडथळा ठरणारे जुने धुळे परिसरातील धार्मिक स्थळे व आदिवासी आणि लिंगायत समाजाची स्मशानभूमी उद्ध्वस्त करत असल्यामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केला. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्या अनुषंगाने सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिका विशद केली. सदर रस्त्याच्या कामांना विरोध नाही, पण चुकीच्या कामांना आक्षेप आहे. या विभागातील मंदिरालगत वातानुकूलित यंत्र आणि निरोधाची पाकिटे सापडली असल्याचा कांगावा केला जात आहे. त्या अनुषंगाने चुकीच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने संबंधितांवर सायबर क्राईमचा गुन्हा नोंदवावा व मनपाची हद्द असताना बांधकाम विभागाचा संबंध काय, असाही सवाल हिलाल माळींनी या पत्र परिषदेत मांडला. तसेच या घटनेचा निषेध म्हणून व खोटा गुन्हा दाखल झाल्याने या सर्व गोष्टींची चौकशी होऊन योग्य तो निर्णय घेण्यात यावा, या संदर्भात देखील आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक एम रामकुमार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मंदिराच्या बाबतीत बांधकाम विभागाने हालचाली सुरू केली आहे. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रधाने आणि शाह यांना आम्ही मंदिराच्या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सुरुवातीपासून जे रस्ते करतायत नदी, हे 11 किलोमीटर जे रस्ते आहेत, दोघो बाजूने तुम्ही 5.5 किलोमीटर रस्ता करताय. संपूर्ण रस्ते नदीत आहेत आणि ते नदीत असून फक्त जुन्या धुळ्यामध्ये या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही मंदिराच्या किनारा नदीच्या किनाऱ्यावर का येत आहेत? तुमचे नदीत रस्ते आहेत, आपण नदीत घ्या
मंदिराच्या बाजूला जागा आहे आणि त्या ठिकाणी तुमचा रस्ता करा, तर त्या लोकांनी मान्य केलं होतं, कार्यकारी अभियंता आणि शाह यांनी मान्य केलं होतं. एक 2-3 मीटर कमी होईल एवढा विषय होता. त्याच्यानंतर ही 6 महिने उलटून गेली. त्याच्यानंतर सुरारीचा विषय, त्यानंतर आता 30 तारखेला रात्री 12 वाजता गोटे डायरेक्ट स्वतःचा फौजपाटा घेऊन गेले. बांधकाम विभागने, महापालिकाने, पोलीस प्रशासनाने याच्यापैकी कुठली यंत्रणा त्यांची सोबत नव्हती. त्यांनी बांधकाम तोडणं सुरू केलं. आम्हाला समजलं, आमच्या लोकांना समजलं. आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी जाऊन बघतोय लिंगायत समाजाची समशानभूमी मंदिराच्या बाजूची ती तोडायला सुरुवात केली होती. आम्ही त्या ठिकाणी तोडताना थांबवलं. त्यांनी पोलिसांना फोन केले, पोलीस आले आणि त्या ठिकाणी वाद वाढत असताना मी आमच्या लोकांना बाजूला केलं आणि पोलिसांनी त्यांना घरी जायला सांगितलं. ते घरी निघून गेले. 12 दरम्यानची घटना आणि घरी जाऊन कट कारस्थानातून गोटेंनी 2:15 वाजता माझ्यावर, माझ्या भावांवर, परिवारावर गुन्हा दाखल केला. इतर 2 लोक आहेत आणि माझा मुलगा आता सरांनी सांगितलं तो कोल्हापूरला आहे, त्याचंही नाव टाकलं. आणि दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी छेडला असता म्हणतं की बा मला तो जर तो बाहेर गावाला असेल तर मी एस पी ना पत्र तिथे नाव काढायला. माझ्या कार्यकर्त्याने सांगितलं, म्हणजे तुम्ही दुधाने गोळ्याने दूध पिता का, तुमचा कार्यकर्ता सांगेल आणि तुम्ही कोणाचं नाव सांगून त्या ठिकाणी घटनेमध्ये दाखल करणार, म्हणजे उद्या एखादी मोठा अनर्थ घडेल आणि तुमचा कार्यकर्ता एखाद्याचं नाव सांगेल आणि त्याचा परिवार तुम्ही उद्ध्वस्त करणार, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणार दुसऱ्या सांगितल्यावर. आणि नंतर तुम्हाला कळलं की मी नाव काढेल, म्हणजे हे जे स्वतःच्या बुद्धीने तुम्ही चालणार आहे. नंतर तुम्हाला लक्षात आलं की पोरगा तिकडे कोल्हापूरला आहे आणि तुम्ही कार्यकर्त्याचं नाव सांगता, जशी ती आज पोस्ट व्हायरल केली, उद्या सांगणार की माझ्या कार्यकर्त्याने टाकली. अशा पद्धतीने गोटेचं राजकारण चालू आहे. अनिल गोटे यांना धंदा आहे की अशा पद्धतीने वाद ओढून घ्यायचे, लोकांमध्ये तिची प्रसिद्धी मिळवायची. विरोधक मला काम करू देत नाही. अरे जर विरोधक काम करू देत नसते तर तुमचे जे रस्ते नदीत सुरू आहे ते सुरूच झाले नसते. ते सुरू आहेत ना, रात्रंदिवस तुमचं काम सुरू आहे. तुमचं काम बऱ्यापैकी आता 70% पूर्ण होऊन गेलं आणि तुम्ही म्हणता मला काम करू देत नाही. म्हणजे काम करू देत नाही ते रस्ते झाले कसे, मोठमोठे रस्ते तयार झाले कसे? आमचं म्हणणं फक्त मंदिराचा विषय आहे, आमची भावना आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी विरोध करायला गेलो आणि ते थांबवलं. त्याचा राग आला यांना, त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर आम्ही प्रसार माध्यमांना स्पॉटवर घेऊन गेलो, त्यांना दाखवलं. ते म्हणत होते की मी मंदिर पाडायला गेलोच नाही, आम्ही स्पॉटवर घेऊन गेलो. तिथं सांगितलं की हे बघा, ही भिंत पाडलेली आहे, हे छोटे छोटे मंदिरं तोडलेली आहे. यांचा इम्पॅक्ट असा होता की इथून स्मशानभूमी पाडून यांना एका रेषेत मंदिर आहे स्मशानभूमी, हे पुढे सारखायचं होतं. पण आम्ही वेळीच पोचल्यामुळे ते थांबवण्यात आलं. त्यांनी अशी असा पलटवार केला की आम्ही मंदिर पाडायला गेलोच नाही आणि आम्ही प्रसार माध्यमात घेऊन गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा गोटे उत्तर देतात पत्रकातून की मंदिराचा टवक्याला हात लागला असेल, धक्का लागला असेल, तर मी राजीनामा देईल, राजकारण सोडून देईल. अशा प्रकारचं पत्रक आपणच छापलेलं आहे, आपणच त्या बातम्या दिलेल्या आहेत पत्रकार बांधवांनी. आणि आज सकाळी सर्व पोलीस पाटा घेऊन 500 पोलीस, बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी, महापालिका हे सर्व घेऊन त्या ठिकाणी दाखल झाले. आम्हाला समजलं, आम्ही गेलो, परंतु एवढा मोठा पोलीस पाटाचा आम्हाला सर्वांना अटकाव केला. शरद पाटील सर्व होते, आमचे नंदू पालवण होते, आमचे श्रवण मोरे होते, सर्व असंख्य कार्यकर्ते होते. या सर्व्या गोष्टी थांबवायला गेलो. त्यांनी सर्व बळाचा वापर केला, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने हे काम होत आहे असा प्रचार केला आणि मंदिर आज त्यांनी भुईसपाट केलं. जे गोटे 8 दिवसापूर्वी बोलले की मंदिराला धक्का लागला असेल तर मी राजीनामा देईल, राजकारण सोडील, तेच गोटेंनी आज त्या मंदिराला पाडलं. आता उद्या ते राजकारण सोडतील किंवा राजीनामा देतील हे तर काही शक्य नाही. इतका निर्लज्ज माणूस या जिल्ह्यात कुठलाच नाही, तो फक्त बोलून जातो, खरंच काहीच नाही. त्याच्यामुळे त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आता हा विषय आम्ही जनतेत घेऊन जाणार विषय. आता त्याच्या लोकांनी, 2 लोकांनी ती पोस्ट व्हायरल केली. ती पोस्ट मध्ये इतके घाणेरडे विषय टाकलेत त्यांनी की 20 पलंग 10 AC आणि निरोध. मला सांगावं, आता ते मंदिर आहे, दिवसा ढवळ्या ते ओपन असतं, सर्व कोणी येतं कोणी जातं, 1000 लोक तिकडून वापरतात जातात. हे जुना शेकडो शेतकरी आहेत, आमच्या माता भगिनी दर्शनाला जातात. तिथं सर्व अल्बे सर्व त्या ठिकाणी वस्ती आहे, तिकडे भिल्ल समाजाची वस्ती होती, इकडे जुनी मिलाडी आहे, एवढं सर्व तिथं जागृत देवस्थान आहे. आणि यांनी इतका मंदिर पाडून इतका गलिच्छ घाणेरडा आरोप केला, 20 बेल आणि 10 AC आणि कंडोम. मला एक सांगा, 500 पोलीस, बांधकाम विभागाचे कर्मचारी, नीट मुद्दा लक्षात घ्या तुम्ही सर्व लोकांनी, बांधकाम विभागाचे असंख्य कर्मचारी, महापालिकेचे कर्मचारी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, यांना जर सर्व सापडलं, AC सापडले,
तुम्हाला पलंग सापडले, तुम्हाला कंडोम सापडले, मग तुम्ही प्रचार त्या इलेक्ट्रॉनिक मीडियाने शूटिंग केली पाहिजे होती, प्रिंट मीडियाने त्याची दखल घेतली पाहिजे, बातमी तयार केली पाहिजे. आणि पोलिसांनी सर्व यंत्रणा जे सापडले त्यांना, जे एसी सापडले, बेड सापडले, तुम्हाला कंडोम सापडले, पोलिसांनी त्याचा पंचनामा करून त्याचं सील करून जमा केलं पाहिजे होतं ना. बांधकाम विभाग म्हणा, महापालिका म्हणा, पोलीस डिपार्टमेंट म्हणा, कुठंतरी आणून ठेवा ना आराम करून. काहीच नाही, उलट्या सुलट्या बातम्या पोस्ट टाकतात, बदनामी करतात आराम करून. पोलीस यंत्रणा धरून 600-700 लोकांचा ताबा तिथे, एकाच्याही लक्षात नाही आलं काही एबीसीसी काय ते पलंग काय कंडो शूटिंग कोणी केली नाही का? तू तर इतका आरामी सट्ट्याची पिढी दाखवतो, मग तुला एसी दाखवला पाहिजे होते, पलंग मीडियाला दाखवला पाहिजे होते, कंडो मीडियाला दाखवला पाहिजे होते, हे का दाखवलं नाही? फक्त विद्रूप बदनामी करायची अविकृत माणूस आहे हा, जे पटल ते करतो. म्हणून माझी विनंती अशी आहे, तुम्ही सर्व प्रसार माध्यमांचे काही लोक तिथे होते, सर्वांनी शूटिंग केली असेल ते तुम्हीही दाखवा, आणि ते पोलीस प्रशासनाने सर्व जप्त करून कुठेतरी सील करून जमा केलं पाहिजे होतं. आणि मग कुठेतरी गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करायची. मंदिर बाळून मोकळा झाला आणि त्याला आता माहिती की मी मंदिर पाडणार नव्हतो अशी बातमी मी दिलेली होती, त्याच्यामुळे हा विषय डायव्हर्ट करायचा आणि घाणेरडा विषय तिथे टाकायचा. इतका आरामखोर माणूस या जिल्ह्यात राजकारणात कुठलाच असू शकत नाही, आणि म्हणून त्याला येणाऱ्या काळामध्ये ही जनता आणि परमेश्वर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यांना मस्ती आलेली आहे, ही मस्ती सुद्धा उतरवली जाईल. म्हणून तुम्हाला बांधवांना विनंती आहे, पोलिसांनाही मागवा. तुम्ही पोलिसांना, तुम्हाला विनंती माझी, पोलिसांना फोन करा, तुम्ही त्या डीवायएसपीला करा, पीआयला करा की बाबा ते एससी कुठे गेले, ते पलंग कुठे गेले, ते निरोध कुठे गेले, तुम्ही कुठे जमा गेले, त्यांच्याकडून तुम्ही मागणी करा ना. गोटे फोन करून सांगतात पत्रकारांना असं असे, मग तुम्ही पोलिसांना फोन करा, कार्यकारी अभियंता त्याला फोन करा, महापालिकेला करा की ज्या वस्तू सापडल्या त्या कुठं ठेवल्या, त्या दाखव, तिचा पंचनामा कर, लोकांमध्ये घेऊन जा त्या वस्तू, एसी नि पलंग नि निरोध. अरे इतकी आरामखोरी राजकारणात चालते का? बिलकुल चालत नाही. म्हणून ही जी नालायक मस्ती आहे ही अशा घाणेरड्या आणि खोटं बोलणाऱ्यांनी ती लोक उतरवतील. तुम्हाला आता दुसरं काही राजकारण नाही ना, आम्ही तर काही करत नाही, आम्हाला विरोध राहिलाच तुम्हाला रस्तेच करू दिले नसते, परंतु आम्ही ते कामच करत नाही. आमच्या बापाने आम्हाला शिकवले, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं 80% समाजकारण, 20% राजकारण. तुम्ही तर पूर्णच्या पूर्ण विकासाच्या नावाखाली 100% राजकारण करतायत, आणि काहीच्या काही घाणेरड्या विषय घेतायत. ते मंदिर आमचे भिका काका मोरे होते, ते तरुण असताना त्यांनी तो जीर्णोद्धार केला, त्याच्यानंतर आम्हाला वाटलं मंदिर छोटं होतं, आम्ही मोठं केलं, त्या ठिकाणी बद्रीनाथ बाबा म्हणून ते तरुण असताना वयाच्या 20-20 वर्षापासून त्या मंदिरात तिथं थांबतायत. ते त्यांचं वय आज 90 वर्ष आहे, आजही ते इथं येतात 4 महिन्यात 2 महिन्यात, ते शिवरात्रीला येतात, ते श्रावण महिन्यात येतात. त्यांचं स्थान तोरुणमाळा आहे, त्यांचं सौंदर्याला आहे, सोनेवाडीला आहे, पुण्याला आहे, तिथं पंजाबला आहे, अनेक ठिकाणी त्यांचे असे मोठमोठे आश्रम आहेत. बद्रीनाथ बाबांनी त्यांना जे काही लोकांनी मदत केली त्याच्यातून त्यांनी सभा मंडप उभा केला होता. ते सेवक येतात, त्यांचे चेले येतात त्यांच्यासाठी राहायला, ते रूम केले होते, कधीतरी गुरुपौर्णिमाला ते कार्यक्रम घेत होते, त्यासाठी त्यांनी तो विस्तार केला होता. आणि हे सर्व खरं असताना या जुन्या धुळ्यातल्या बच्च्याला ही सर्व गोष्ट माहिती आहे. आणि तो म्हणतो, कधी सांगतो, तिथं भांग गांजा पितात, तुम्ही आत्ताही गेले तर 2 किलो तुम्हाला गांजा सापडेल, म्हणजे याला माहिती आहे 2 किलो बरोबर आहे, मोजून ठेवाय त्यांनी, त्याला सर्व माहिती आहे. अशा पद्धतीने चुकीच्या बातम्या पसरवतो, तिथं भंगोळे राहतात, तिथं गोंजळे राहतात. आता तर म्हणतो तो एससी, आता मला सांगावं बीसीएससी कुठे फिटवतील, तेवढी लाईन लागते तेवढी सिंगल बेड लाज वाटते का बेड? अरे तू तिथं मंदिराचा विषय आहे, काय बोलतो आणि काय नाही, इतकी आरामखुरी जर असेल तर हे सहन होणार नाही. आणि म्हणून त्यांनी मंदिर जरी पाडलं असेल तरी त्याला हे परिणाम भोगावे लागतील, ते भरावं लागतं. इथं मोगलाची आवडा आहे, ती मोगल्याला लाजवाल असं त्यांनी धंदा केलाय. बाग अक्षरशः जेसीबीने यंत्राने ते मूर्त्या काढत होते, इतकी लज्जास्पद गोष्ट आहे. इतका आरामखोर माणूस या जिल्ह्यात नसेलच माझा आरोप आहे. आणि म्हणून त्याला काही दुसरं नाही, तो आता सरांनी सांगितले ना, मी बोलायला नाही पाहिजे, पण त्याच्यावर मी पण बोलून देतो तुम्हाला. उज्ज्वल निकम कोणाला लावता या देशामध्ये? कोणासाठी लावता? एखादीची देशभक्तीची हत्या झाली असेल, एखाद्या अतिरेक्याचा विषय असेल, पालिकेवर अत्याचार असेल, जे काही लायक गोष्टी आहेत त्यासाठी उज्ज्वल निकमांची नियुक्ती केली जाते, सरकार त्याची करते. हा आरामखोर माणूस या गुड्ड्यासारख्या 35 गुन्हे त्याच्यावर दाखल होते. 35 गुन्हे दाखल असताना त्याला कोणी अजून गुन्हेगारांनी मारलं समजा, त्याच्या टोळीतोने तो मारल्या गेला, त्याच्या त्या लोकांना सजा झाली पाहिजे. पोलिसांनी काम केलं, अटक केली, सर्व केलं, आणि हा म्हणतो की त्याला आता उज्ज्वल निकम येतील आणि गुन्हेगारांना सजा देतील, म्हणजे तो देशभक्त होता गुड्ड्या.
समस्या कोण होता मोठा मोठा राज्यकर्ता होता का म्हणजे याचा अर्थ असा होतो की गुट्ट्याची गँग हात चालवायचा म्हणजे गुट्ट्यासाठी उज्ज्वल निकम तुला इतक्या या जिल्ह्यामध्ये इतक्या घटना घडून गेल्या इतक्या अत्याचार बालिकेंवर झाले इतके मर्डर झाले इतके खून झाले तेव्हा एखादी सरकारी वकील कोणाला लावून दिला नाही तेव्हा कोणाच्या माग उभं राहा गुट्ट्याच्या माग उज्ज्वल निकम आणतो म्हणजे तुम्ही इथं आम्हाला म्हणता वेगळी हिंदुत्व आणि तुमचं हे गुट्ट्याला मदत करणं म्हणजे मुसलमानांची मदत तुम्हाला पाहिजे म्हणजे तुम्ही काय आम्हाला म्हणता तुमचं मंदिर रस्त्यावर आहे तुमचं हित हे तुम्ही या सर्व शहरामध्ये प्रत्येक रस्त्यात तुम्ही प्रत्येक चौकामध्ये एक सुशोभीकरण केलेलं आहे प्रत्येक रस्ता तुम्ही अडवलेला आहे आम्ही काही म्हटलो का चला या समाजाचं पुतळा त्या समाजाला जागा दिली त्या समाजाने तुम्ही प्रत्येक रस्त्यामध्ये तुम्ही मध्य रस्त्याच्या सुशोभीकरण केलं तिथं तुम्ही रस्ते अडवले नाही आमचा नदीकाठचा भाग अनादि काळापासून मंदिर आणि तीर्थक्षेत्र हे नदीवरच आहेत तुझे फुटले का तुझ्या घराजवळ आलं होतं का ते एखादी रस्त्यावर आलं का बांधकाम अनादि काळापासून नदीच्या तीरावर तुमचे मंदिर आणि तीर्थक्षेत्र आहेत वाता आणि तुम्ही एकीकडे चारशे वर्षापूर्वी आपल्या हजारो वर्षापूर्वी ती राम मंदिर पाडून मस्जिद बांधली गेली त्याच्या नावावर तुम्ही सत्ता मिळवता रथयात्रा काढता हजारो लोकांचे मुदळे पाडता आम्ही फक्त नदीच्या किनाऱ्यावर मंदिर आहे ते राहू द्या म्हणतोय आणि तुम्ही वेगळी हिंदुत्ववादी म्हणता. धुळे शहरातील विजय धनराज भंडारी व त्यांची पत्नी चंदनबाला धनराज भंडारी हे दोघं एका खासगी कामासाठी MH 18 Y 1680 या क्रमांकाच्या ऍक्टिवा गाडीवर निघाले असताना मालेगाव रोडवरील यल्लम्मा माता मंदिराजवळील रस्त्यावर अडथळा करून बसणाऱ्या मिनी वाहतूक गाडीला कट मारल्याने मागून येणाऱ्या MH 18 AP 1071 या क्रमांकाच्या ट्रकचा धक्का लागला. ऍक्टिवा गाडीला मिनी गाडीचा धक्का लागताच चंदनबाला भंडारी ह्या जागीच मृत्यूमुखी पडल्या तर त्यांचे पती विजय भंडारी हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या घडलेल्या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये एकच भीती निर्माण झाली होती. या घटनेला लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ घटनेस्थळी पोहोचून हा प्रकार कसा घडला याचा लेखाजोखा लक्षात घेण्यासाठी परिसरातील दुकानांवर लावलेल्या CCTV कॅमेरे तपासण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काही वेळेवर ठेपलेल्या अक्षय तृतीय सणाच्या पूर्वसंध्येला हा अपघात झाल्याने भंडारी कुटुंबावर मोठी शोककळा पसरली आहे. जम्मू काश्मीरातील कठुआ येथील 8 वर्षीय बालिका असिफा हिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली तसेच उन्नाव येथेही बालिकेवर अत्याचार करण्यात आला. या दोन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. यातील आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन धुळे शहर व काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांमार्फत व सर्व काँग्रेस जन काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. यावेळी असे सांगण्यात आले की उन्नाव उत्तर प्रदेशमध्ये एका किशोरवयीन मुलीवर सामूहिक बलात्काराची निंदनीय व दुःखद घटना घडलेली असून या घटनेत भाजपा पक्षाचे आमदार सिंगार गुंतले आहेत. त्यांना अटक झाली आहे तसेच सुरत गुजरात शहरात एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला मारून टाकण्यात आले. अशा तिघी प्रकरणातील दोषींविरुद्ध फास्ट ट्रॅक कोर्टात खटले चालवून कठोरातली कठोर शिक्षा ठोठावण्यात यावी अशीही मागणी यावेळी जिल्हा प्रशासनाला निवेदन देताना करण्यात आली तसेच यावेळी निदर्शने देखील करण्यात आलेत. यावेळी जिल्हाध्यक्ष युवराज करमकाळ हाजी साबीर शेख हाजी इस्माईल पठाण गोपाल अन्सारी अफसर पठाण पितांबर महाले भूषण अहिरे आदी उपस्थित होते. कठुआ उन्नाव सुरत UP या ठिकाणी निर्भया अशा देशात अनेक घटना आपण बघत आहोत. जेव्हापासून हे मोदी सरकार या सत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हापासनं ही बलात्कार करणाऱ्या नराधमांची ही मनोबल वाढत आहे आणि कठोरात कठोर अशा नराधमांना शिक्षा झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही शहर काँग्रेसच्या वतीने शहर अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीने आणि सर्व आमच्या महिला काँग्रेसच्या वतीने
आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आंदोलन धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करीत आहोत. या नराधमांना चांगला कडक कायदा करून यांना फाशीची शिक्षा झाली ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टात शिक्षा लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांची केस चालून आणि त्यांना फाशीची शिक्षा ताबडतोब झाली पाहिजे या ठिकाणी आम्ही सर्व बसलेलो आहोत. ज्या छोट्या छोट्या 8-8, 5-5, 6-6 वर्षाच्या मुलींना काय कळतं, धर्म कळत नाही, जात कळत नाही, ह्या लहान लहान मुलींना ज्यांनी असं करायला भाग पाडलं त्या नराधमांना ताबडतोब अशी शिक्षा झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. याच्या आधी दोंडाच्या बालिकेवर अत्याचार झाला तेव्हा काँग्रेसने काय असं धरणं आंदोलन केलं नाही किंवा कांडल मार्च काढला नाही, ते तर मोदी सरकारच्याच काळात झालं होतं ना. बरोबर आहे का, काँग्रेसने नाही, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या दिवशी हा आमचा मोर्चा निघाला सर्व समाज मिळून दोंडाईच्या बालिके सर्व समाजाचा विषय नाही, काँग्रेसने काहीच त्यावेळेला मोर्चा काढला नाही, धरणे आंदोलन केलं नाही. अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीने त्या मोर्चाचे बंधू भगिनी सहभागी झालेले होते त्यांच्यासाठी अल्प पोहराचा आणि ते स्वतः सहभागी काँग्रेस पक्षाच्या वतीने सगळे सहभागी झाले होते. मी सुद्धा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो आणि आमचे सगळे काँग्रेस पक्षाचे त्यावेळेस पदाधिकारी सुद्धा त्या मोर्चामध्ये सगळे सहभागी झाले होते. तुम्ही राजकीय स्वार्थापोटी करता असा आमचा आरोप आहे. तुम्ही लगेच त्या दोंडाच्या प्रकरणात केलं नव्हतं. 8 वर्षाच्या मुलीचं 6 वर्षाच्या मुलीवर जे असे अन्याय अत्याचार होता या ठिकाणी असं गलिच्छ कोणी राजकारण करत असेल तर त्याच्या जीवनावर थू आहे असं आम्ही मानतो. आणि हे असे प्रश्न आपण सुद्धा विचारता तर आम्हाला काही ते योग्य वाटत नाही. आम्ही योग्य प्रश्न विचारलाय, काँग्रेसने आंदोलन त्यावेळेला केलेलं नाही म्हणून म्हणता असं. काँग्रेसने आंदोलन त्यावेळेस, आता मी सुद्धा त्या समाजाचा प्रतिष्ठित व्यक्ती आहे चौधरी समाजाचा, त्यावेळेस सगळ्या समाजाने सगळ्या समाजाचे सगळ्या पक्षाचे, तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही पेपर कात्रण बघा, सगळं बघा, सगळ्या समाजाचे सगळ्या पक्षांचे सगळ्या संघटनेच्या लोकांनी पाठिंबा दिला होता. 100 संघटनेच्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी पाठिंबा दिला त्यावेळेस होता. आणि अल्पसंख्याक समाजाचे सगळी मंडळी त्या ठिकाणी अल्पोपहाराचा कार्यक्रम त्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांनी ठेवलेला होता. तर मला असं वाटतं जातीवादाचं कोणी याच्यात हे घालू नये. आणि सैतानाला जात नसते, जो हे नराधाम आहेत त्यांना हिंदू नाही, मुसलमान नाही, ख्रिश्चन नाही, शीख नाही, ईसाई नाही, यांना कुठलाच धर्म नाही, हे नराधाम आहेत आणि या नराधामांना फाशी झालीच पाहिजे. माणसाच्या जीवनात कितीही संकटे आलीत आणि त्या संकटावर मात करीत परंपरागत पद्धतीने सणोत्सव साजरा करणे व सणांची अस्मिता टिकविणे ही फक्त मराठी माणसाला गर्वाची बाब आहे. त्यामुळे नागरिक यावर्षी देखील अक्षय तृतीया म्हणजे आखाजी हा सण उत्साहात साजरा करणार असल्याचे धुळे शहरात दिसून आले. अक्षय तृतीया म्हणजे आखाजी हा सण फक्त काही वेळेवर येऊन ठेपला आहे, त्यामुळे बाजारात या सणाच्या दिवशी ज्या मातीच्या घागरी पुजल्या जातात त्या घागरी मोठ्या प्रमाणात विक्रीस आल्या आहेत. आखाजी या सणाला मातीच्या घागरीला अनन्य महत्व असल्यामुळे यावर्षी देखील 60-70 रुपयापर्यंत एक घागर विकली जात आहे अशी माहिती यावेळी घागर विक्रेत्यांकडून देण्यात आली. तसेच अक्षय तृतीया हा सण साजरा करण्यावेळी प्रत्येक घरात पुरणपोळीचं जेवण केलं जातं आणि या पुरणपोळीच्या जेवणाबरोबर आंब्याच्या रसाला देखील महत्व दिलं जातं. त्यामुळे यावर्षी बाजारात हैदराबाद, गुजरात, रत्नागिरी या शहरांमधून विविध प्रजातीचे आंबे विक्रीस दाखल झाले आहेत. मीराबाई किसन परदेशी. काय घागर आहे 60-70 रुपयाची, मागच्या वर्षी सस्ती होती ती सस्ती मिळाली, कमी भावात होती तर कमी, आता महाग भेटली, सर्वात महागाई महाग आहे घागर 70 रुपयाची घागर नीट नीट बांधली असं आहे. पारदे लावलेले आपली म्हाताऱ्यापासून परंपरा भरतायत घागरी म्हणून भरतायत, काही काही लोक नाही मानत, काही लोक मानतात. मातीचीच घागर महत्व जास्त, कोणी काही बी सांगतात आंब्याची पूजा ते पूजा ते काही लागू पडत नाही, मातीचीच लागू पडते.
किती बी केलं तर पूर्वीचे जे गेले त्यांना त्यांच्यासाठी मातीचीच घागर लागू पडली पूजाला. शेख 2 नंबर गली लालबाग चौक आंबे लई कमी इलेले सर किती पाहिजे किती नाही पण आंब्यांची क्वालिटी छान आहे रसद आहे 160 प्रमाणे तर 120 प्रमाणे टक्के चांगले आंबे आपण 200 रुपये दिले छान 1 नंबर आंबे आंब्याची गॅरंटी छान आंबे पण आहो कमी सर किती गाड्या यायला पाहिजे तिथे आंब्याची गाड्या कमी इलेले अर्धे आंबेपेक्षा कमी आंबे असते सर त्यामुळे आंबे इलेले त्यामुळे महाग आहे अकाळजी होऊ नंतर कमी भाव होणार आंब्यांचे अकाळजीमुळे जास्ती भाव अकाळजी आंब्यांचे अकाळजी जाले जाने के बाद कम भाव हो जाएंगे. कौन कौन से आंबे? आंबे केसर है नंगड़ा है लाल केसर है बादाम है लालबाग है हापूस है आम्रपाली है मोर्चे हापूस है. पर्यावरणाचा ऱ्हास न होता पर्यावरणाचा समतोल राखला जावा या पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 13 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला आहे त्यामुळे तालुक्यातील लामकाणी येथे वन विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोपवाटिका तयार करण्यात आली आहे. या रोपवाटिकेला उपवन अधिकारी जी के अनारसे यांचेही मोलाचे मार्गदर्शन ठरत आहे अशी माहिती वनरक्षक रवींद्र वाघ यांनी माताहिंगला वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी पक्षीही सुस्वरे असा सुविचार आपण म्हणतो परंतु हा सुविचार सुविचारच राहून जात आहे कारण सध्या जंगलातील मौल्यवान अशा वृक्षांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जात आहे. अशा वृक्षांची कत्तल केली जात असल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडत जात आहे व त्याचा फटका मनुष्य मात्रांबरोबर वन्य प्राणी व पशु पक्षींना बसत आहे त्यामुळे अशा दिवसेंदिवस उद्भवत असलेल्या समस्येला लक्षात घेऊन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 13 कोटी वृक्ष लागवडीचा निर्धार केला आहे त्या पार्श्वभूमीवर लामकणी येथील रोपवाटिकेत देखील मोठ्या प्रमाणात रोपं तयार करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या रोपवाटिकेतील रोपांना ठिबक पद्धतीने पाणी दिलं जात आहे. रोपवाटिकेत 1,45,000 रोपं तयार झाली आहेत तर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून 37,000 रोपं तयार करण्यात आली आहेत. यात नीम शिशु अंजन जांभूळ सीताफळ चिंच बोर खैर अननस करण आवळा आदी जातीचे रोपं आहेत अशी ही माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी RFU किरण माने वनपाल सविता पाटील वनरक्षक रवींद्र वाघ आदी उपस्थित होते. वाघ वनरक्षक लांबकणी वन परिषद रक्षक शिंदखेडा मी इथं 2 वर्षापासून कार्यरत आहे. माझ्याकडे लांबकणी नियतक्षेत्राचा चार्ज असून या नियतक्षेत्रात अस्थायी स्वरूपाची रोपवाटिका तयार करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या 13 कोटी वृक्ष लागवडीच्या संकल्पनेतून शिंदखेडा वनपरिक्षेत्रामध्ये कॅम्पांतर्गत 1,45,000 रोपं तयार करण्यात आलेली आणि रोजगार हमी योजना अंतर्गत 37,000 रोपं मोठ्या पिशवीमध्ये करण्यात आलेली आहे. माननीय उपवन संरक्षक अनारसे साहेब यांच्या संकल्पनातून रोपांची वाढ व निगा चांगल्या प्रकारे व्हावी म्हणून रोपांना ठिबक सिंचनद्वारे पाणी देण्याची रोपवाटिकेत सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे रोपांची वाढ मोठ्या प्रमाणात आणि चांगले आणि दर्जेदार रोपं तयार होत आहे. माननीय उपवन संरक्षक अनारसे साहेब दर आठवड्याला नर्सरीत भेट देऊन वारंवार आम्हाला रोपवाटिकेविषयी सूचना मार्गदर्शन करतात आणि आज त्याच्यामुळे आमची नर्सरी चांगल्या प्रकारची आहे. तसेच माननीय उपवन संरक्षक अनारसाहेब यांच्या संकल्पनेतून रोपांची जोमाने वाढ होण्यासाठी पिशवीमध्ये अंतर ठेवण्यात सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही 2 रोपांमधले अंतर ठेवलेलं आहे. तसेच माननीय सहाय्यक वन संरक्षक पाटील साहेब माने साहेब वारंवार नर्सरीला भेट देऊन ते वेगळे प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आमची रोपवाटिका चांगल्या प्रकारे निर्माण झालेली. माननीय
वनमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रात 13 कोटी वृक्ष लागवड योजना अंमलात आणलेली आहे. त्यानुसार आज आमच्या लांबकणी रोपवाटिकेत कॅम्पांतर्गत 1,45,000 रुपये तयार करण्यात आलेली, तसेच रोजगार हमी योजना अंतर्गत 37,000 मागच्या वर्षी उरलेल्या रोपं मोठ्या पिशवीमध्ये शिफ्ट करण्यात आलेली आहे. तसेच संयुक्त वन समिती अंतर्गत 50,000 रोपांची पिशवी भरायचं आणि बी लागवडीचं काम चालू आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 रस्ता कामाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून केले जात आहे. या रस्ता कामासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी देखील संपादित करण्यात आल्या होत्या, परंतु महिने काय वर्ष उलटत चालले तरीही अद्याप शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचा मोबदला मिळालेला नाही. हा शेतीचा मोबदला त्वरित न मिळाल्यास आम्ही सर्व शेतकरी कैलासवासी धर्मा पाटील यांच्यासारखे आत्मदहन करू, अशा आशयाचे निवेदन आज जिल्हा प्रशासनाला साक्री तालुक्यातील दहिवेल येथील शेतकऱ्यांमार्फत देण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 चौपदरीकरण करण्याच्या कामासाठी आम्हा शेतकऱ्यांच्या जमिनी सन 2013 मध्ये संपादित करण्यात आल्या असून आतापर्यंत अल्पशहा प्रमाणात शेतकऱ्यांना मोबदला मिळाला आहे. हा मोबदला पूर्णतः मिळावा यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ह्यास हरकत कायम ठेवून आम्ही दावे दाखल केले आहेत, तरीही या दाव्यांचा निवाडा अद्याप झाला नाही अशा समस्येची त्वरित दखल न घेतल्यास आम्ही सर्व शेतकरी आत्मदहन करू. कनयालाल श्रावण माळी राहणार दैवेल. दैवेल येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 चौपदरीकरणाचं काम चालू असून 2013 पासून संपादित झालेल्या जमिनीचा अद्याप आमच्या दैवेल येथे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाहीये, आणि ज्यांना 2013 मध्ये मोबदला मिळालेला आहे त्या मोबदला हा पुरेसा नसल्यामुळे दैवेल येथील शेतकऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लवादा कोर्टात अपील दाखल करून वाढीव रकमेबाबत मोबदला मिळण्यासाठी दावा दाखल केला, परंतु अद्यापपर्यंत दैवेलचा लवाद्याचा निवाडा झालेला नाही. परंतु दैवेलपासून तर पागण्यापर्यंत जवळपास 99% गावांचा निकाल लागून त्यांना वाढीव मोबदला देखील मिळालेला आहे, परंतु दैवेल गावाकडे जिल्हा प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करीत असून ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे किंवा वाढीव जमीन गेली अशांचं देखील भूसंपादना अधिकारी यांनी वेळोवेळी मोजणीचे अर्ज आम्ही त्यांच्याकडे केलेले असून सुद्धा त्यांनी तालुका मोजणी निरीक्षकांना पत्रव्यवहार करून अद्याप मोजणी करून घेतलेली नाही. त्याच्यामुळे खूप शेतकरी हे क्षेत्र संपादित झाल्यानंतर सुद्धा मोबदल्यापासून वंचित आहेत. तरी सदरचा मोबदला आणि निवाडा जर लवकरात लवकर जिल्हा प्रशासनाकडनं लागला नाही तर कैलासवासी धर्मा पाटील यांची जी परिस्थिती झाली या सगळ्या प्रशासनाकडनं तशी परिस्थिती आमच्यावर ओढवली जाईल आणि त्या सर्व परिस्थितीला जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. आणि आम्ही सर्व शेतकरी आज जिल्हा प्रशासनाला हा इशारा देऊ शकतो की येत्या 8 दिवसाच्या आज जर त्यांनी दैवेल गावाचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 संपादित झालेल्या शेतजमिनीचा लवादाचा निवाडा जर जाहीर केला नाही आणि जे शेतकरी संपादित क्षेत्रापासून मोबदला मिळण्यासाठी वंचित आहेत त्यांना जर मोबदला न्याय हक्काने मिळून दिला नाही तर आम्ही सामूहिक धर्मा पाटलांसारखं इथं स्वतः आत्मत्याग करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील एवढीच आम्ही आपल्या सगळ्या माध्यमांमार्फत जिल्हा प्रशासनाला विनंती करतो. मौजे दहिवेल परिसरातील डाबरी शिवारात सुमारे 4 महिन्यांपूर्वी दहिवेल येथीलच चौधरी यांच्या शेतातील जागल्या करणारा इसमाचा संशयितरित्या रात्रीच्या वेळी खून करण्यात आला होता व त्यानुसार साक्री पोलीस स्टेशनला दिनांक 20/12/2017 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपासात ज्याचा काळी मात्र संबंध नाही असा गरीब आदिवासी सुरेश उत्तम देसाई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तरी जिल्हा प्रशासनाने योग्य ती चौकशी करून या इसमावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा. पंडित सोनवणे आज रोजी माननीय धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आज एकलव्य संघटना व दैवेल येथील स्थानिक रहिवासींच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर निवेदन हे दैवेल येथील
आदिवासी समाजाचा संशयित आरोपी खुनाचा संशयित आरोपी सुरेश उत्तम देसाई याला दैवलत परिसरामध्ये एक दुसरा आदिवासी समाजाचा खून झालेला आहे, परंतु सुरेश उत्तम देसाई याला बुद्धी पुरस्कार या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेला आहे। सुरेश हा मुलगा अत्यंत कष्टाळू मेहनती वृत्तीचा असून यापूर्वी त्याच्यावर कोणतेही पोलीस केसेस नाही, साधी एनसी सुद्धा नाही, परंतु राजकीय द्वेषापोटी आणि एलसीबी धुळे यांच्या निष्काळजीपणामुळे सदर आरोपीला मुद्दामून या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेला आहे। आज रोजी दैवेल येथील सगळ्याच समाजाचे लोक स्त्रिया हे येथे उपस्थित आहे, त्यांचेही म्हणणं आहे की सदर मुलगा हा अत्यंत कष्टाळू मेहनती वृत्तीचा आहे, कुटुंब प्रमुख असून तो कधीही कुठल्या झगड्यामध्ये नाही, कुठल्या तंट्यामध्ये नाही, कोणाचा भानगडीत कधी पडायचा नाही, तरी याला मुद्दामूनपणे खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटकवण्याचा प्रयत्न केलेला आहे। तरी संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो की सदर गुन्हा हा सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा आणि याची पारदर्शक चौकशी होऊन सुरेश उत्तम देसाई याला न्याय मिळण्यात यावा व त्याची सुटका करण्यात यावी अशी एकलव्य संघटनाकडून प्रशासनाला व माननीय पोलीस अधीक्षक सो यांना विनंती करण्यात येते। शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। मजुरांना डावलून जेसीबीच्या सहाय्याने केलं जात आहे काम तालुक्यातील रामनगर वडेल येथील समस्या। अफवा पसरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत हिलाल माळी। रस्त्यात अडथळा ठरणाऱ्या मिनी गाडीमुळे महिलेचा जागीच मृत्यू धुळ्यातील घटना। नराधमांना फाशी द्या यासाठी धुळ्यात काँग्रेस पक्षातर्फे निदर्शने। अक्षय तृतीया सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात मातीच्या घागरी विक्रीस। लांबकणी येथील रोपवाटिकेत 1,45,000 रोप तयार। शेतकऱ्यांचा मोबदला द्या यासाठी जिल्हा प्रशासनाला साकडे। आणि आदिवासी मुलावरील खोट्या गुन्हा मागे घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन। याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं। भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज।